मी रुशाली नेमन कोकणी कट्ट्या ह्या आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। आजची रेसिपी भरलेली भेंडी। त्यासाठी लागणारं साहित्य ते मी 250 ग्रॅम भेंडी घेतली आहे, स्वच्छ धुतली आहे ती आणि अशी चीर मारून घेतली आहे। गूळ घेतलाय, छोटा 1 चमचा घेतलाय, अर्धा लिंबाचा रस, कोथिंबीर, शेंगदाणे घेतले, सुकं खोबरं घेतले अर्धी वाटी, फोडणीसाठी लसूण घेतले ठेचून, कढीपत्त्याची पानं घेतली 10-12 आणि ते लाल मसाला घेतलाय, गरम पावडर आणि हळद। इथे आता आपण शेंगदाणे भाजून घेऊया। हे बघा, इथे आता आपले शेंगदाणे भाजून झाले। सुकं खोबरं, हे बघा, इथे आता आपलं सुकं खोबरं पण भाजून झालंय। गॅस बंद करूया। इथे आता आपण शेंगदाण्याची भरड करून घेऊया। जाडसरच वाटायचे आणि मी सालासकट घेतले। सुकं खोबरं, हे बघा, इथे आता आपलं शेंगदाणे आणि सुकं खोबरं वाटून झालंय। मी सालासकटच घेतलेले शेंगदाणे, चवीला छान लागतात। इथे आता मसाले, गरम मसाला, हळद आणि लाल पावडर म्हणजे लाल तिखट, थोडीशी कोथिंबीर, लिंबाचा रस, चवीनुसार मीठ, आणि गूळ। हे बघा, आता आपला मसाला झालाय म्हणजे वाटण। बघा, ह्या पद्धतीने भरायचं। आणि व्यवस्थित दाबायचं। मी ते भेंडीचं देठ नाही काढले, चवीला छान लागतं। इथे आता आपली भेंडी भरून झाली आहे। इथे मी 2 चमचे तेल घेतले, कढीपत्त्याची पानं, ठेचलेला लसूण, कोथिंबीर फोडणीसाठी, हे बघा, अशी एक एक ठेवायची। आता आपण 2-3 मिनिटांसाठी झाकून ठेवूया। गॅस बारीकच ठेवायचा आहे। इथे आता आपण चेक करूया।
आता आपण भेंडी पलटी करून घेऊया. एकदम अलगदपणे पलटी करायचं, नाही तर मसाला बाहेर येणार मग त्यातला. पुन्हा इथे आता आपण एकदा 2-3 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. इथे आता आपण चेक करून घेऊया. इथे आपली भरलेली भेंडी तयार आहे. गॅस बंद करून सर्व करूया. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.